So divergence involves a volume, the flux over the all surface of a volume, how much it is, and if there is net charge inside the volume which is positive, then the flux is outgoing. If there is net charge which is negative, then the flux is incoming. And if there is no charge, enclosed by the volume, then incoming flux is equal to outgoing flux, so no net flux. Then if that volume shrinks further, then the flux over a closed surface divided by that volume is equal to charge density inside that volume, and when it limits to a point, it is divergence, which is the volume charge density at the point. So that is defined as del dot D is equal to rho V. Del dot D is equal to rho V. Now we move for a further concept which you are already aware of. You are aware of it when you are not knowing the concept of Newman electric field. Means electric potential or electric voltage is learned by you earlier. Then can anyone of you come forward and what is the definition of electric potential? Can anyone explain? What is the definition of electric potential? इलेक्ट्रिक पोटेन्शियल डेफिनेशन माहित नाही. मला ते 11वी तर झालंच आहे, अलीकडच्या 10वीला पण असेल. इलेक्ट्रिक पोटेन्शियल व्हॉट इज डेफिनेशन? चार्ज एनर्जी पर यूनिट चार्ज. Anybody else? Electric potential. At a distance? That is not potential. You are saying something which is very much related to potential, but that is not potential. What is required to, in the work required to be done to displace a charge from one point to other point is not potential. What is that? Very closely related. It is potential difference. So, see now, the very much complexity of human understanding cognitive process. Potential difference we understand. What is potential difference? Difference of potentials in 2 points. That we understand, but we don't understand what is potential. Got my question? We understand potential difference, but don't understand potential. What is potential? तर तसं आता समजा आपण असं काही इंग्लिश लेवलला कळत नाही, थोडं मराठी, तर मराठीमध्ये साधारणतः आता पोटेन्शियल म्हणलं तर व्होल्टेज असं, म्हणजे व्होल्टेज मराठी वाटतं, मग एखादं व्होल्टेज म्हणेल, किंवा पोटेन्शियलला मराठी शब्द माहित आहे का? बघूया. मराठी काय आहे? इलेक्ट्रिक म्हणजे पोटेन्शियल इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रोस्टॅटिक्स ला एक मराठी शब्द आहे.
पोटेन्शियल डिफरन्सला एक मराठी शब्द आहे, काय आहे? की एक वेळ इंग्लिश कळेल पण मराठीतल्या त्याचा अर्थ कळणार नाही, असं तो शब्द आहे, इतका क्लिष्ट आहे तो. व्हॉट इज दॅट? पोटेन्शियल डिफरन्सला एक मराठी शब्द आहे. एनीबडी रिमेंबर्स? विभवांतर. कोणाचं स्ट्राईक होते का? विभवांतर. विभव म्हणजे पोटेन्शियल. ते तर म्हणजे एक वेळ पोटेन्शियल जरा तरी कळल्यासारखं वाटतंय, पण विभव म्हटल्यानंतर काहीच कळत नाही. मग आता पोटेन्शियल ला म्हणजे पोटेन्शियल हे इंडिकेट करणारा आणि मला कळू शकेल असा एक शब्द कुठला आहे? ए वर्ड which resembles with the meaning of the potential and which is understood by you as well, understood by us as well. असा कुठला शब्द आहे मराठीतनं? जेणेकरून तो शब्द करेक्ट एक्झॅक्ट नसेल, परंतु तो कळला की त्याच्यावरून माझी आकलन प्रक्रिया पुढे जाऊ शकते. कुठला? क्षमता, ताकद, याची तो निगडीत आहे. मग आता म्हणजे अटेंड केलं नाही तर डिफॉल्टर होईल हे सांगून देखील जे अटेंड करत नाही ते हाय पोटेन्शियलचे म्हणावे लागतील. म्हणजे त्याचा मिनिंग काय? व्हॉट इज द क्रक्स ऑफ इट? की म्हणजे विरोध हा असताना देखील तिथं टिकून राहणे. पोटेन्शियल विरोध असताना देखील टिकून राहणे म्हणजे थोडस ह्याच्याशी आहे निगडीत, लेवलशी निगडीत आहे. पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी याच्याशी पण थोडं निगडीत आहे. तर listen, so that once the theme is clear, the other things, derivations and all that can follow. समजा असं आपण म्हणलं की एक असं जे खरं नाही आहे पण ते अज्युम केलं आपण की जगामध्ये फक्त एकच ॲट दी सम पॉइंट विच वी कॉल द ओरिजिन ओनली प्लस क्यू इतका चार्ज आहे. तो असू शकत नाही. आता समजा आपण एखादी गोष्ट शिकायची ठरवली की ज्यामध्ये फक्त असणाऱ्या गोष्टीचाच वापर करून शिकायचं म्हटलं तर शिकता येणार नाही. म्हणून प्लस क्यू चार्ज असू शकत नाही पण तो आहे म्हणलं तर समजा त्याला क्वेश्चन करायचं नाही तर एक युनिट ऍक्च्युअली युनिट पॉझिटिव्ह पण नाही घ्यायला पाहिजे. टेस्ट चार्ज घेतो आपण पण समजा क्यू खूप मोठा आहे म्हणून त्या तुलनेत युनिट पॉझिटिव्ह लहान आहे तर प्लस क्यू चार्ज इफ देयर इज अ प्लस क्यू चार्ज एट ओरिजिन प्लस क्यू चार्ज एट ओरिजिन असेल and if I am at a distance r from origin and I am at point P, तर असं आणखी असं एक पुन्हा गृहीत धरूया की समहाव प्लस क्यू चार्ज हा ओरिजिनला आहे, एकच चार्ज आहे तो एक्झिस्टंट आणि एक चार्ज आहे तो प्लस तुम्ही काय पोटेन्शियलची हे करताय रिसर्च बरोबर. आणखीन एक प्लस 1 कुलॉमचा चार्ज आहे, एक प्लस क्यू चार्ज आहे आणि एक प्लस 1 कुलॉमचा चार्ज आहे. प्लस क्यू खूप जास्त आहे तर प्लस
+1 कुलॉमचा चार्ज नॅचरली कुठं असला पाहिजे? बघाल म्हणजे इतकं वर्ष तुम्ही डिफिनेशन मध्ये होती असं इकडे तिकडे शिकला असाल, थोडा विचार करायला लागला. +q चार्ज असू शकत नाही, पण तो आहे म्हणूया. आणि +1 पण असू शकत नाही कुलॉम पॉईंट चार्जची संकल्पना असू शकत नाही, पण ती त्याचं क्वेश्चन आपण करणार नाही आहोत. +q पॉईंट चार्ज आहे, खूप जास्त आहे, एक 10,000 कुलॉम्स वगैरे फॉर एक्झाम्पल, अंदाज येण्याकरता फरकाचा. त्याच्यामधनं किरकोळ म्हणजे +1 कुलॉम. मग +q चार्ज ह्या या रूमच्या सेंटरला, ज्याला आपण ओरिजिन म्हणतोय, तर +1 कुलॉम चार्ज हा कुठं असला पाहिजे? कुठं असला पाहिजे? ऍट इन्फायनाइट डिस्टन्स. कारण हा +1 हा +q इथं आहे, तर तो त्याला काय करतोय, हाकलून देतोय. आणि तो अनएंडिंग आहे ते फोर्स असल्यामुळं. म्हणजे समजा आता माझ्या एरियात एक जण आला तर मी त्याला हाकलून देईन, कुठपर्यंत मी पाठलाग करणार? एक समजा 2 किलोमीटर मी सोडून देतो. तसं तो इथं नाहीये. तो काय करतोय, किती जरी त्याला हाकलून दिला तरी त्याचं समाधान होत नाहीये. ही ट्राईज टू एक्सपेल हिम, थ्रो हिम अवे. So the +1 coulomb charge will naturally find its place at infinity. म्हणजे नाहीच, जणू काही तो हा +q कुलॉम चार्ज असेल इथं, तर तो +1 कुलॉम चार्ज हा असणारच नाही, किंवा इनफायनाइट अंतरावर असेल अशी व्यवस्था करेल. मग आता हे तुम्हाला आवडलं नाही, समजा एक कथानक बनवून सांगतो, मग ते आवडलेलं नाही. काय बाबा नाही, ओढे लांब काय त्याला, म्हणजे नाही ठीक आहे असू दे, पण इतक्या लांब तो फेकणं तर बरोबर नाही. मग तुमच्यासारखा एक कसा त्याच्यामध्ये इंटरव्हीन करायला एक इंटरव्हीनर आला, तर तो काय करतोय, ही जी कृती घडती आहे हा करतोय असं नाही, तो इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आहे म्हणून ते आपोआप घडतंय. तर त्या कृतीत तुम्हाला काय करायला लागेल, ते तुम्हाला मान्य नाही आहे. जे होतंय त्यात, म्हणजे जसं आता वर्गात मुलं येत नाहीत हे मला मान्य नाही, मग मी काय करतो, तर ती जी कृती आहे त्या कृतीला बलपूर्वक विरोध करायचा. डिफॉल्टर, ओरल असं हे काय त्याचं म्हणे, जी नॅचरली एक ऍक्शन आहे ती प्रिव्हेंट करायला मला काहीतरी बलप्रयोग करावा लागतो. तसं आता +q चार्ज आहे, त्यामुळं 1 कुलॉम इन्फिनिटी जातोय, ते तुम्हाला नको आहे. मग ते तुम्हाला नको असेल तर काय करायला लागेल तुम्हाला, यू हॅव टू ब्रिंग इट फोर्सफुली फ्रॉम देअर टू सम पॉइंट. मग त्याला समजा आता जो आता हॉस्टेलवर पण नाही, त्याच्या गावी जाऊन बसलाय, त्याला जर मला तिथून आणून इथं वर्गात बसवाय असेल तर डिफॉल्टर होईल, XX1 होईल, आणि दुसऱ्या विषयात पण असं असेल तर तिथं XX1 तिसऱ्यात होईल. मग तो वर्षभर जाईल, मग तो इथे येईल. आणि आता इथे पलीकडे तिकडे फिरतोय, त्याला म्हणलं आज कमी मार्क पडतील, तर तो लगेच येत नाही. म्हणजे ऍट इन्फायनाइट डिस्टन्सला जो गेलेला आहे तिथून त्याला इथं आणायचं. ते आणताना काय करणार आहे, there is a repelling force, therefore the intervener has to constant, काय हे दिसतंय ते अॅनिमेशन याचं, इंटरव्हिनर हॅज नाही अॅनिमेशन करता येईल सुंदर. म्हणजे तो विचार करायचा की तो एक चार्ज असा माणूस घेऊन येतोय आणि इथं चार्ज आहे, तर तो येताना हा त्याला असा, जे पूर्वीच्या महाभारत जी स्टील आता आली, पुन्हा रामायण पुन्हा यायला असेल त्याचे ॲरोज यायचे, त्याला लाईट यायचा, मग तो असा विरोध करतोय, तर रेड येणार, मग हा दुप्पट, मग असं तो इंटरव्हिनर हॅज टू पुट ए फोर्स. आणि इंटरव्हिनर फोर्स कसा पाहिजे, नुसता ह्याला अपोज केलं तर हे होणार नाही, म्हणजे रिपेलिंग फोर्स आहे. इन द ॲब्सेन्स ऑफ इंटरव्हेन्शन काय होईल, इन द ॲब्सेन्स ऑफ इंटरव्हेन्शन काय होईल, दी मुवमेंट ऑफ मूविंग अवे विल कंटिन्यू. ते थांबवायचं असेल तर काय करायला लागेल, अपोजिंग म्हणजे रिपेलिंग फोर्सच्या इक्वल अपोजिट फोर्स अप्लाय करायला लागेल.
तो केला तर काय होईल, लांब जायचं थांबेल. लांब जायचं थांबून नुसतं उपयोग नाही आहे, त्याला पुन्हा उलटा आणायचा आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त फोर्सनं इकडे आणावं लागेल त्याला. तर मग ते त्यांना ते अंडरस्टूड टेलिपॅथिकली अँड दे आर म्हणजे इन्फिनिटी वरून दी चार्ज इज बिंग ब्रॉट हियर. म्हणजे लक्षात आलं का. तर दी अमाऊंट, आता अमाऊंट अगदी खूपच सूक्ष्म असेल तर अमाऊंट आणि क्वांटिटीमध्ये फरक आहे. गावठी डेफिनेशन अमाऊंट, पण अगदी क्लासिक म्हणतात ते क्वांटिटी म्हणतात त्याला. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ पोटेन्शियल. दी क्वांटिटी ऑफ वर्क डन, और डन म्हणजे ऍक्च्युली डनच्या ऐवजी रिक्वायर्ड टू बी डन का म्हणतात, असं का म्हणतात, डन का म्हणत नाही, तर ते हायपोथेटिकल आहे. द क्वांटिटी ऑफ वर्क रिक्वायर्ड टू बी डन टू ब्रिंग ए युनिट पॉझिटिव्ह चार्ज फ्रॉम इन्फिनिटी टू ए पर्टिक्युलर पॉइंट. मग जगात कुठला चार्ज असेल तर काय होईल, चार्जच नाही जगात कुठलाच, इलेक्ट्रिक चार्ज संकल्पना संपुष्टात आली आहे. तर कसं असेल पोटेन्शियल. In the absence of electric charge, what would be electric potential? Zero potential, no potential. म्हणजे काय, कुठेही आता असं शिक्षण सोडून दिलं काय येतील जातील कुठे म्हणजे कुठेही, किंवा असं तो काही त्याला ते हॅपनिंगच नाही लेक्चरला. आलं काय नाही आलं काय, कधीतरी आलं कधीतरी नाही आलं, तसं म्हणजे फ्री फ्लो. म्हणजे युनिट कुठला चार्ज नाही आणि पुन्हा कॉन्ट्रेक्शन येते, मग युनिट पॉझिटिव्ह चार्ज तरी कसा, मग तो टेस्ट चार्ज घ्यायचा, इन्फिनिटी घ्यायचा, असं बरंच. तर नाव यू डिराइव्ह, लेट अस स्टार्ट नाव. आता तुमचं रिव्हिजन पण होईल, कदाचित त्या काळातलं नीट लक्षात असलं ते होईल. डिराइव्ह दी फॉर्म्युला फॉर पोटेन्शियल ॲट पॉइंट पी ॲट अ डिस्टन्स आर फ्रॉम युनिट पॉझिटिव्ह चार्ज क्यू. So how will you proceed? Consider. So plus Q. Now you can make it simple. You can make it simple like. So to bring unit positive charge from infinity to a particular point. मग आता विचार कसा करणार तुम्ही, तिरका विचार कसा करू शकतो. इथं आहे इन्फिनिटी, तो असाच येणार, रॅडियलीच येणार का असा इकडे तिकडे फिरून येईल. आता समजा वर्गात जायचंय, असं कडक टेलिपॅथी केली, हे आला तर मग ते वर्गात समजा ते इथं असतील कुठं, त्या रूमवर 3 पैसे असतील, तर 3 पैसे असे सरळ इकडे येतील, त्या 3 पासून पुन्हा डिपार्टमेंटकडे जाऊन येतील.
आपण आता सोपं करता सोपं करूया अँड देन विल प्रूव्ह की इट इज इंडिपेंडेंट. कशी आली तरी फरक पडत नाही, ते नंतर प्रूव्ह करू. आता आपण काय घेऊया, आता आपण असं घेऊ की now what we do, we put this is a point P and distance R. So how do we derive, since we are using small r here, while in symbols we need to be very much careful, or we can use it as capital R, right, in this derivation. So what we do, we define a general point, this is P, so we define any general point, say P dash, and we try to have an incremental movement of dr or delta r rather, besides delta r, right? And so in the radial direction, delta r being very small, if I have to move by a distance, what is the work done? Force into displacement. Force into displacement. Provided the force is constant. But force itself will change. Why? Because it is a function of distance. But delta R being low, negligible, force here and force here is approximately same. So if I am at a distance R, then the work done by intervener to move by distance delta R is equal to how much? Force किती है? Electric force किती है at distance R? Q upon unit positive charge है, तो दूसरा unit positive charge है, त्यामुळे तो 1. Q1 Q2 त्यातला Q1 Q आणि Q2 1 upon 4 pi epsilon naught किंवा epsilon काही पण आणि R square हा force, right? आणि displacement किती? Delta R. So this is incremental force. Sorry, force नहीं. एक आएगी? Symbol कुठला येतं? Incremental force into displacement. Incremental work done. Delta R. यात काही रॉकेट सायन्स नाही, आइन्स्टाईन सारखं रिलेटिव्हिटीचं काही अवघड नाही आहे. इट इज द incremental work done in incremental movement of unit positive charge by distance delta R towards the origin or towards the point charge. Incremental work done. So what is potential now? What is potential? To bring it from infinity to this point. So it will be integration. So what is potential, electric potential? V here, V is equal to integration of dr बरोबर? Q dr upon 4 pi epsilon naught r square. And what are the limits? Limits काय येतील? Hello? Limits किती येतील?
किती 0 to पाय तरी म्हणू नका हे डिस्टन्स एक वेळ काही म्हणलं तरी चालेल. व्हेरिएबल डी आर आहे, हा डिस्टन्स आहे, अँगल नाही आहे. सो इट इज फ्रॉम इन्फिनिटी, उलट नाही, फ्रॉम इन्फिनिटी टू कॅपिटल आर. दिस इज कॅपिटल, बरोबर? फ्रॉम इन्फिनिटी टू कॅपिटल. व्हॉट इज द आन्सर नाउ? What is the answer? किती येणार? किती? Q upon 4 pi epsilon naught dr upon r square इंटिग्रेशन किती? किती? इंटिग्रेशन -1 बाय इंटिग्रेशन किती? खूप अभ्यास केल्यावर ते होतं का नाही? समजा तुम्ही सल्फ्युरिक ऍसिड आणलं, फुल्ली कॉन्सन्ट्रेटेड लिक्विड, 36 नॉर्मॅलिटीज. सो लिटमस टेस्ट फेल्स इन दी फुल्ली. तुमचं उत्तर आलंय इंटिग्रेशन सोडत आहे. 36 नॉर्मॅलिटीच्या सर्व ऍसिड टेस्ट फेल, लिटमस टेस्ट फेल होते. तसं खूप अभ्यास झाल्यामुळे उत्तर चुकलं. मायनस किती? हे नको आहे, पुढचं नको. फॉर्म्युला काय पाठ आहे ना, तो फॉर्म्युला घेऊ शकतो. पण हे किती? हे किती? 1 बाय आर. 1 बाय आर चा 1 बाय आर का -1 बाय आर. बरोबर आहे? मायनस का प्लस? प्लस मायनस उलटा इंटरप्रिटेशनचा इश्यू येतो, करता येईल. आता हे आन्सर किती आला? हे जे इन्फिनिटी असेल तेव्हा काय 0. Q upon 4 pi epsilon naught आणि R बरोबर. आणि मायनस. आता काय चुकलंय? काय चुकलं? हे बरोबर. हे वर्क डन when r is infinity म्हणजे -1 upon r -1 upon -1 upon infinity, that is 0. So it is -q upon 4 pi epsilon r. आता मायनस आलं तर इंटरप्रिटेशन कसं करता येईल? काय चुकलंय म्हणजे आपलं? वर्क डन इज विच वर्क मध्ये जे दोन हे आहेत, फोर्स आणि डिस्प्लेसमेंट. फोर्स आणि डिस्प्लेसमेंट. फोर्स काय आहे? स्केलर काय वेक्टर आहे? फोर्स काय आहे? वेक्टर. डिस्प्लेसमेंट काय आहे? वेक्टर. मग वर्क डन काय आहे? काय आहे? फोर्स वेक्टर, डिस्प्लेसमेंट वेक्टर. मग वर्क डन, मग तो काय आहे फॉर्म्युला? वर्क डन इज ए डॉट प्रोडक्ट ऑफ फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. मग आता फोर्स कुठल्या दिशेला आहे? ह्या दिशेला. आणि डिस्प्लेसमेंट या अपोजिट दिशेला. त्यामुळं डॉट प्रोडक्ट घेताना ते निगेटिव्ह मायनस घ्यायला पाहिजे. त्यामुळं हे डेल्टा डब्ल्यू मध्ये मायनस येणार आहे. त्यामुळे इथे एक मायनस येणार आहे आणि नेट इज प्लस.
Is it right? When work done 0 आहे, what is the meaning? Work done 0. When it is possible? कधी 0 वर्क डन 0 कधी असतं? फोर्स 0 पाहिजे किंवा डिस्प्लेसमेंट 0 पाहिजे, आणि हे दोन्ही नसेल तर देयर इज अ फोर्स, देयर इज डिस्प्लेसमेंट बट नो वर्क डन. Force is there, displacement is there, but there is no work done. अरे 11वी फिजिक्स आहे. Which motion? That is circular motion, centripetal force. Moon revolves around Earth. Despite gravitational force, moon displacement is there but no work done. Otherwise, if it were done, energy will be consumed. Is it right? So this is इलेक्ट्रिक पोटेन्शियल. म्हणजे ह्या पॉइंटचं पोटेन्शियल पी आहे. म्हणजे काय तर तिथं टिकून राहण्याकरता प्लस म्हणजे +1 कुलॉम युनिट पॉझिटिव्ह चार्ज. म्हणजे जर या जगामध्ये इलेक्ट्रिक चार्ज दुसरा असेल तर युनिट पॉझिटिव्ह चार्जला यू दिलं जाणार नाही. मग यू दिलं जाणार नाही, त्याच्या अपोज मध्ये यायचं असेल आणि थांबायचं असेल. आता वर्गातल्या बेंचवर स्टुडंट बसणे, याला काय कशा प्रकारचं हे म्हणायला लागेल? लेक्चर चालू नाही आहे, लेक्चर चालू नाही आहे, डबा खायला वर्गात स्टुडंट बसतो. तो त्याच्या इच्छेनं बसतो का इच्छेविरुद्ध बसतो? आणि लेक्चर असताना तो बसतो तो इच्छेविरुद्ध बसतो. त्यामुळं शिक्षकाला घाबरून वर्गात शिक्षक किती कडक आहे त्याच्यावरून तो विद्यार्थ्याला त्याच्या इच्छेविरुद्ध बसायला कसा भाग पाडू शकतो. आता त्यातल्या जवळचा इथं आणि लांबचं, तर हिथं कोण यायला तयार होत नाही तरी फोर्सफुली शिक्षा म्हणून इथं आणला. थीम लक्षात येईल तुमच्या, हे लक्षात ठेवू नका. सो द पोटेन्शियल इंडिकेट्स म्हणजे, आणि आता जगातल्या प्रत्येक, इफ इट नॉट ओनली युअर एंटायर युनिव्हर्स, इलेक्ट्रिक पोटेन्शियल is a function, is some parameter which is scalar. पण तो पोटेन्शियल हा वेगळ्या प्रकारचा स्केलर आहे. म्हणजे निगेटिव्ह पण असू शकतं पोटेन्शियल आणि पॉझिटिव्ह पण असू शकतं. मायनस खूप कमी, मायनस खूप जास्त, अगदी निग्लिजिबल 0, प्लस थोडंसं, प्लस खूप जास्त. मास आणि व्होल्टेजमध्ये तो फरक आहे. मास इज स्केलर आणि पोटेन्शियल स्केलर आहे, पण तो वेक्टर सारखा, म्हणजे ऍटलीस्ट प्लस मायनस तरी आहे, मासला ते नाही आहे. सो इलेक्ट्रिक पोटेन्शियल इज एव्हरीवेअर. ज्याला आपण हे म्हणतो इज अ स्केलर फील्ड ओव्हर युनिव्हर्स, ओव्हर 3D स्पेस. अँड इलेक्ट्रिक फील्ड इज ए वेक्टर फील्ड. म्हणजे इलेक्ट्रिक चार्जेस कुठं ना कुठं कशा ना कशा स्वरूपात असल्यामुळं जगातल्या प्रत्येक पॉइंटला काहीतरी इलेक्ट्रिक पोटेन्शियल आहे आणि काहीतरी इलेक्ट्रिक फील्ड आहे. लक्षात आलं का? जगातल्या at every point there is some electric potential V and there is some electric field E.
If so, what will be the relationship between E and V? तुम्ही वाचून तर नक्की आलं नसणार आहे. मग E आणि V याच्यामध्ये काय असेल? आणि इथं पोटेन्शियल जास्त, इथं कमी, इथं जास्त, प्रत्येक एका पॉइंटला काहीतरी पोटेन्शियल विच इज अ फंक्शन ऑफ एक्स वाय झेड. May be very complex function, but means electric field E, electric potential V and electric field E. V is a function, some function of x, y, z. म्हणजे काय? x something x, some काय linear, non-linear भरपूर असेल some function. आणि E is also another function of x, y, z, but V is a scalar function and E is a vector function. Vector function of x, y, z ला आपण vector function म्हणजे काय? तर in Euclidean geometry, in 3D space, vector function तुम्ही कसं सांगू शकाल की जे सामान्याला कळेल? Anyone? What we mean by vector function? Vector function म्हणजे काय? In 3D, in Euclidean geometry, 3D space, not beyond, we won't think of fourth dimension and that complex things. So 3D याच्यामध्ये काय असेल वर्ल्ड मध्ये? What is vector function? Vector function is nothing but एक इलेक्ट्रिक वोल्टेज VA x y z चं काहीतरी फंक्शन आहे. हे 2x + 3y काही पण. तसं इलेक्ट्रिक फील्ड हे सुद्धा एक फंक्शन आहे. मग इलेक्ट्रिक फील्ड हे वेक्टर फंक्शन आहे. म्हणजे काय? तर what is vector function? Vector function is a ordered combination of 3 scalar functions. So what is E? E is an ordered triplet of Ex, Ey and Ez, where Ex is some scalar function, some function now. पंचमी scalar function जरा आता G1 x, y, z. Ey is G2 x, y, z, and Ez is G3 x, y, z. This is E. Now, what would be the relation between V and E? What would be the relation between V and E? काय असू शकेल? Derive करायला आहे पुढे बघा. एक either you should derive or write down or look at the whiteboard. काय असेल? इलेक्ट्रिक फील्ड E आणि इलेक्ट्रिक पोटेन्शियल V. V स्केलर आहे, E वेक्टर आहे. E स्केलर, E वेक्टर, V स्केलर. मागच्या लेक्चरला आपण काहीतरी या वेक्टरची काही फंक्शन शिकलोय डेल वरून. त्याचं लॉजिक साधारण म्हणता येईल का? डेलचा थोडंसं साधारणतः अंदाज डेल ऑपरेटर काय आहे? डॅबा बाय डॅबा एक्स
divided by x plus z divided by y plus k divided by z. It is a vector. Del operator is a vector. Being operator, it multiplies a scalar. It actually operates on scalar to result into vector. It can act as a vector in dot product and cross product. Del dot D, that is divergence. There is del cross E, we will see in later Maxwell equation. And there is del of something which is a vector. Del of a scalar is a vector. Del of scalar is a vector. So based on that, can you try to correlate E and V? आता एकदम हे सगळं प्रत्येक असं एवढं शक्य देखील होत नाही. किती मी विचार केला ते मग गोंधळ होईल, त्रास व्हायला लागेल, म्हणून पण एवढं अपेक्षाही करायला नको. पण साधारणतः hints द्यायचे. Whether this is a correct statement, E, electric field E is gradient of electric potential V. हे बरोबर आहे का? किंवा बरोबर नसेल तर काही थोडीशी करेक्शन त्यात अपेक्षित आहे का? So we give some work for thinking so that आज कसं आहे, एका बॅच ज्या बॅचचं ट्युटोरियल आहे त्याची ओरल आहे आणि दुसऱ्या बॅचनं सॉल्व्ह करायचं आहे. सो यू गॉट द आन्सर. E and del of V. आता गाइडेड थिंकिंग म्हणजे you try to convince yourself whether, not whether, I tell that it is the answer, you try to convince yourself that this is the answer. लक्षात का? म्हणजे लर्निंगचे टप्पे असतात. प्रश्न मांडणे आणि प्रश्न मांडल्यावर तो आपोआप त्याचं उत्तर काढता येईल. 2-3 उत्तर देणे MCQ टाईप, त्यातलं कुठलं उत्तर हे कळणे, ते खूप झालं. उत्तर सांगणे ते बरोबर आहे का चूक व्हेरीफाय करायला सांगणे, आणि उत्तर सांगणे ते बरोबर आहे असं सांगणे आणि ते बरोबर आहे असं पटवून घेणे. तर आता वी आर दी लास्ट स्टेज. सो दिस E इज इक्वल टू मायनस ग्रॅड V is a vector. So negative of potential gradient is electric field E. And what is the task? Task before you is to convince yourself with this statement. Okay.